हाय व्ह्यूवर्स, बघा आता इथे आपण वांगी घेतलेली आहेत आणि ती वांगी मी भाजून घेतलेली आहेत चांगली. साधारण त्याच्यावरच्या साली काढलेल्या आहेत आणि त्यासाठी हे शेंगदाणे, हे वाटण्याचं साहित्य आपण काढलेलं आहे. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. त्यामध्ये 4-5 मिरच्या टाकून घेऊया, हिरवी मिरची, त्यानंतर ही कोथिंबीर आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. अशा प्रकारे जाडसर वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मोठा चमचा भरून तेल टाकून घेऊया, कारण याला आपल्याला जास्त पाणी लावायचं नाही आहे. आता कढीपत्ता टाकून घेते आहे मी. त्यानंतर मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि तोही ह्या कांद्यावर आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला. आता हे छान परतून झालेलं आहे. वरतून आपण त्याच्यावर आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया, ही हळद टाकून घेऊया. त्यानंतर थोडा तिखट मसाला, लाल तिखट टाकून घेतलेला आहे, हे जिरा पावडर. त्यानंतर हे धणा पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्यावर हे जाडसर वाटलेलं वाटण, शेंगदाण्याचं कूट आपल्याला ह्याच्यावर छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे बघा आपलं छान परतून झालेला आहे मसाला. आता आपण त्याच्यावर हे वांगे टाकून घेऊया, भाजलेली वांगी. बारीक वांगी होती छोटी छोटी आणि ती चांगल्या प्रकारे भाजून झालेली आहेत आणि या मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे बघा मस्त आपला वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला वांग्याचं भरतं झालेलं आहे. आता कोथिंबीर टाकली, थोडा वेळ झाकण ठेवूया, म्हणजे कोथिंबीरचा स्मेल आतमध्ये विणून जाईल आणि अशा प्रकारे आपलं हे वांग्याचं भरीत बघा तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं. तुम्ही करून बघा, लाईक करा, शेअर करा.